गेली 5 वर्ष वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात राज्यभरामध्ये तब्बल 217 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. मानवी वस्त्यांमध्ये वन्य प्राण्यांचा शिरकाव होत असल्यानं हे हल्ले वाढलेत. की जंगलात मानवी अतिक्रमण वाढल्यानं हे हल्ले होत आहेत. एक महत्त्वाचा सविस्तर रिपोर्ट पाहूया. मानव आणि वन्य प्राणी यांच्यातला संघर्ष अगदी आदिमानव युगापासून चालत आलेला, पण गेल्या काही वर्षांत हा संघर्ष आणखी तीव्र झालाय. कारण जंगल आणि मानवी वस्त्या यांच्यातील सीमारेषा दिवसेंदिवस पुसट होत चालली आहे. त्यामुळे आपला अधिवास कोणता हेच वन्य प्राण्यांना कळेनासं झालंय. त्यातूनच भर वस्तीत वाघाचं दर्शन, लग्नाच्या मंडपात वाघाची उपस्थिती, चंद्रपूरच्या जंगलात वाघानं मजुरांचे डबे आणि घमेली पळवणं, रस्ता ओलांडताना वाघाचा झालेला मृत्यू असे प्रकार वाढलेत. एवढंच नव्हे तर प्रसंगी स्वतःच्या बचावासाठी वन्य प्राणी माणसांवर हल्ले करतायत. गेल्या 5 वर्षांत वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात तब्बल 217 नागरिकांना जीव गमवावा लागला, तर 2176 जण जखमी झाले. 2013 46, 2014 38, 2015 39, 2016 52 आणि 2017 42 जणांचा मृत्यू झालाय. या 2013 ते 2017 या काळामध्ये 2176 जे लोक आहेत ते इंजर्ड झालेले आहेत, आणि जे लोक जे मेलेले आहेत ते 217 लोक मेलेले आहेत, आणि त्यांना मुआवजा जो दिलेला आहे तो 14.8 लाख दिलेला आहे. या मृत्यूंना माणसंच जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. वन्य प्राण्यांचं निवासस्थान असलेल्या जंगलात माणसांनी घुसखोरी केल्यानं त्यांच्यातील संघर्ष आणखी तीव्र झाल्याचं वन्यजीव अभ्यासक सांगतात. हा आकडा RTI आला म्हणजे खरा असेलच, त्यात काही डाऊट नाही आहे. पण याची दुसरी बाजू जर आपण बघितली की 5 वर्षात टायगर किती मेले किंवा बाकी वन्य प्राणी किती मेलेले आहे, पॉयझनिंगनी म्हणा किंवा शिकार म्हणा, तर हासुद्धा आकडा याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा राहील. मानव आणि वन्य प्राणी यांच्यातील हा संघर्ष आटोक्यात आणायचा असेल तर त्यासाठी निसर्ग आणि वन्यजीव यांच्याविषयी जनजागृती करण्याची गरज आहे. असं झालं तर मानवी मृत्यूही थांबतील आणि वन्यजीवांचे संरक्षणही होईल. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee Media, नागपूर. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.